नमस्कार शेतकरी बंधूंनो. नमस्कार. नमस्ते. आज आपण आलोय हरबग पाटील ॲग्रो प्रोड्युसर कंपनी यांच्या गोडाऊन तपासणीसाठी. तर आपल्यासोबत आहेत कंपनी नमस्कार. प्रल्हाद हरबग, हां अध्यक्ष. आवलगाव. मी अध्यक्ष आहे. हां आवलगाव, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना. अच्छा. आणि मी सचिव नारायण भुतेकर, हां मुक्काम आवलगाव, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना. अच्छा. आज आपण गोडाऊन पाहिलंय. हो. ह्या गोडाऊनचा वापर शेतकऱ्यांसाठी कसा करणार आहात? जे बाजारपेठेमध्ये शेतीमालाचे भाव कमी जास्त होतात हां. आणि एकदमच बाजारात विक्री उपलब्ध होते आणि भाव पडतात, त्यासाठी आपण आता हे इथं शेतकऱ्याचा जो माल आहे हे साठवून टप्प्याटप्प्याने विकण्यासाठी याचा वापर करणार. अच्छा. छान. बऱ्याच वेळेस शेतकऱ्यांना हे समजत नाही की भाव काय असावा. शेतकरी फार त्रस्त असतो. आपण बघतो मराठवाड्यात बऱ्याच वेळेस शेतकऱ्यांचा आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला शेतकऱ्यांनी आणि केले. त्याचं मूळ कारण कळू शकलं नाही. परंतु मी कृषी विभागाला फार फार धन्यवाद देतो की आदरणीय नानाजी देशमुख यांच्या नावे फार मोठी योजना सुरू केली आणि त्यामुळे त्या योजनेचा सर्व शेतकऱ्याला लाभ होईल हे 100%. बरं. आता गोडाऊन नंतर कुठले तुमचे दुसरे व्यवसाय असणार आहेत? आमच्या समोरचे जो पाऊल आहे तर तो आहे विस्तारीकरण. त्याच्यामध्ये वेट ब्रिज असेल आणि शेतकऱ्यांचा माल कसा ठेवता येईल, म्हणजे त्याला स्टोअर करून त्याचा कसा भाव होत, हा पुढचा टप्पा आहे. अच्छा. मालाची प्रतवारी करून पॅकिंग करून आणखीन पुन्हा काही बाजारपेठेचं काय करता येतं का ह्याच्या पुढे या दृष्टीने विचार करणार आहे. नक्की. हे सगळे व्यवसाय पोकरा योजनेअंतर्गत हो, समावेश आहे. करतो. तर तुम्ही तुमचे सविस्तर प्रकल्प अहवाल सादर करा. ओके. थँक्यू. धन्यवाद.